तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी। अनंत पळणकर यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कणकवली तालुका अध्यक्षपदी नियुक्ती झाल्यानंतर त्यांनी शरद पवार यांच्यावरती जर टीका कराल तर रस्त्यावरती फिरणं मुश्किल होईल असा सज्जड दमज सदाभाऊ खोत यांना दिलाय। पाहूयात। गेले अनेक दिवस गेले 10-12 दिवस आमचा पक्ष फुटला, पक्षाचे 2 गट झाले असे काही लोक खोटा नाटा विषय घेऊन जिल्ह्यामध्ये चर्चा करत आहेत, पण हे संपूर्ण चुकीचं आहे। आमचा राष्ट्रवादी पक्ष जिल्ह्यात एकनिष्ठ आहे। जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांच्या नेतृत्वाखाली एक संघ सगळेच राष्ट्रवादीचे कार्यकर्ते काम करतायत हे आज या उपस्थितीवरून स्पष्ट दिसत आहे। त्याच्यामुळे कोणी डगमगण्याचं कारण नाही। आमच्या पवार साहेबांजवळ हा पक्ष एक निष्ठा आहे। पवार साहेब ज्या पक्षाचे आमचे अध्यक्ष आहेत, राष्ट्रवादी पक्ष पवार साहेबांचाच आहे। त्याच्यामुळे कोणी घाबरण्याचं कारण नाही। आमच्या मागे एवढी मोठी ताकद आहे की नुसतं नाव जरी घेतलं तरी भल्या भल्यांची पातळ होते, ते आमचे पवार साहेब आहेत। आणि त्याच्यामुळे इथून पुढे कोणाच्या धमक्यांना बिमक्यांना घाबरायचं कुणालाही कारण नाही। तुमच्या मागे जिल्हाध्यक्ष आहेत, आम्ही आहोत, वरिष्ठ आमचे नेते आहेत। तुम्ही कोणाच्या धमक्यांना घाबरू नका, भीक घालू नका। आणि पक्षवाढीसाठी आपण एकत्र असंच सगळ्यांनी एकजुटीने राहूया आणि पक्ष मोठा करण्याचा, बळकट करण्याचा, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पक्षाची ताकद दाखवण्याची ही आपली वेळ आहे। आणि ती आपण सर्वांनी तळागाळातल्या लोकांपर्यंत जाऊन भेटून त्यांना आपल्या पक्षाची ध्येय धोरणं, पक्षाची माहिती, आज थोडाफार फरक पडलेला आहे पक्षामध्ये आमच्या, थोडा आमची सत्ता नसल्यामुळे आमच्या नेत्यांमध्ये कार्यकर्त्यांमध्ये थोडी मरगळ आहे, ती झटकून आता आपण परत पक्ष मजबूत करण्यासाठी सगळ्यांनीच ताकदीने उभं राहायला पाहिजे। आणि राष्ट्रवादी पक्ष सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कसा 1 नंबर होईल त्याचं आपण सगळ्यांनीच पाहिलं पाहिजे। काल कोणतरी आमच्या पवार साहेबांना कोणतरी खोत नावाचा आमच्या साहेबांवर आधी बोलला। ही लोकही भाजपची कुत्री आहे पाळलेली। मी ठाम सांगतो, त्यांना काय करायचं करू दे, पण हे जर असे परत बोलले तर यांना जिल्ह्यात नाही महाराष्ट्रात फिरू देणार नाही, एवढं मी निश्चित सांगतो। या असल्या कुत्र्यांजवळ लक्ष देऊ नका। हा खोत हे आता हे काय विस्तार व्हायचा आहे, होणार तर नाहीच, पण ती काहीतरी मंत्रीपद मिळेल म्हणून हा लबाड लांडगा तो कधी त्या राजू शेट्टींबरोबर प्रामाणिक राहिला नाही, त्यांच्यावर गद्दारी केली आणि काहीतरी पद मिळेल, मंत्रीपद मिळेल म्हणून आमच्या साहेबांवर कोणतरी चुकीच्या मार्गाने बोलतात। यांना मी एकच सांगतो, आम्हा कार्यकर्त्यांची डोकी गरम करू नका, नाहीतर रस्त्यात फिरायचं मुश्किल होईल। आम्ही गावात तिथे ठोकू तुम्हाला, हे जाहीर सांगतो तुम्हाला मी। आम्ही अजिबात आमच्या साहेबाबद्दल ऐकून घेणार नाही। तुम्हाला टीका करायची लोकशाहीच्या मार्गातनं करा, तुम्हाला काय बोलायचं आहे लोकशाही मार्गातनं बोला, पण चुकीच्या मार्गातनं आमच्या साहेबाला कोण बोलेल तर घरातनं वडून मारल्याशिवाय सोडणार नाही, हे सगळ्यांनी लक्षात घ्यावं। मी परत एकदा वरून सांगतो, आमचं साहेब आमचे दैवत आहे आणि त्यांना जर कोण चुकीचं बोलेल तर आम्ही ते खपून घेणार नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।